नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण खिरीची रेसिपी बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। आता आपण शेवयांची खीर करून घेऊया। कढई तापलेली आहे, तूप घालूया त्यात। जवळजवळ 2 ते 3 चमचे तूप घेतलेला आहे। शेवया घालूया आणि छान रोस्ट करून घेऊया आपण। हे सतत असं फिरवत राहायचं, नाहीतर हे करपून जातील। शेवया रोस्ट करून झाले आहेत व्यवस्थित। जवळजवळ 3 ते 4 मिनिटं आपण स्लो गॅसवरती रोस्ट करून घेतलेले आहेत। आता ड्रायफ्रूट्स घालूया। इथे मी काजू, बदाम, मनुका आणि चारोळी घेतलेली आहेत। याला सुद्धा थोडं रोस्ट करून घेऊया। तुपामध्ये सर्व साहित्य व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे आणि खूप छान सुगंध दरवळत आहे। आता दूध घालूया। जवळजवळ 300 ते 350 मिलीलीटर दूध वापरलेलं आहे आपण। साखर घालूया। दूध पावडर जवळजवळ 3 ते 4 मोठे चमचे घेतलेली आहे। दूध पावडर नाही वापरलं तरी चालेल, याने खीर घट्ट होईल फक्त आपली आणि चवीला पण खूप छान लागेल। थोडंसं मीठ, चिमूटभर एकदम। आता याला उकळी येऊ देऊया। खिरीला छान उकळी आली आहे। केसर घालूया आता। तुम्ही केसराऐवजी इलायची पावडर वापरली तरी चालेल। केसरनी खूप छान फ्लेवर येईल खिरीला आपल्या आणि कलर सुद्धा छान येईल। उकळी ठेवूया। जवळजवळ 4 ते 5 मिनिटे आपण उकळी येऊ दिली आहे खिरीला आणि आता खीर व्यवस्थित घट्ट झालेली आहे। थंड झाल्यावर ही अजून घट्ट होईल आणि आपली खीर रेडी आहे। गॅस बंद करून घेऊया। शेवयांची खीर रेडी आहे। ही खीर झटपट होते आणि खूप चविष्ट सुद्धा लागते। तर तुम्हीही अशा प्रकारे ही शेवयांची खीर करून बघा आणि मला कळवा ही कशी होते ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।